नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या कोरा भागात मी विनय घाडियावकर आपले खूप खूप स्वागत करतो। आता सकाळचे 7 पण नाही वाजले, अजून 10 मिनटं बाकी आहेत 7 वाजायला। आणि मी पूनमकडे चाललो आहे। सकाळी पूनमचा कॉल आला की ये अळंबी काढायला जायचं। अळंबी काढायला जायचं आहे म्हणजे त्यांच्या बाजूलाच अळंबी आली आहेत, ती काढायची आहे। मी गावी आता येऊन 3 दिवस झाले आणि प्रत्येकाला सांगून ठेवलेलं होतं की कोण अळंबी काढायला जात असेल तर मला कळवा म्हणून, कारण की तुम्हाला दाखवायची होती अळंबी कशी काढतात। आणि कालच सकाळी पूनमचा फोन आला की त्यांच्या घराच्या बाजूलाच कुठेतरी अळंबी आली आहेत, तर ती काढायची आहेत। मी बोललो जरा थांब, मी येतो 15-20 मिनटात। आणि आता निघालो आहे। तर अळंबी म्हणजे मशरूम, यांना माहीत नसेल त्यांना सांगतो। आणि हे आपल्या आता पावसाच्या सीझनमध्ये जुलै महिन्यात वगैरे येतात, वारुळावरती येतात। मुंबईत वगैरे म्हणजे शहरी भागात जे आपण पॅकेटमधले मशरूम खातो, ते मशरूमची शेती करतात, त्यातून पिकवलेले असतात। मशरूमची भाजी कशी बनवतात ती पण दाखवायची आहे, पण ती संध्याकाळी बनवणार आहे। आणि त्याची रेसिपी तुम्हाला आपल्या नवीन चॅनलवर मिळेल। जर त्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आधी, मग त्याचं पण नोटिफिकेशन तुम्हाला जाईल। आणि आता आपण पुण्याकडे पोचलो आहे। पुणे घ्या बघा, पाणी भरतं सकाळी हो पण घ्या। नंदन झोपलो, उठलो। शाळा किती वाजता? लेट असता मग। पुढे पाणी भरता, बावडी बघून येऊया। मोटर लावलेली आहे का? बंद आहे मग ती। सगळ्यांचे बावडे चौकोनी कसे काय? जुन्यातले या मे महिन्यात लागत असतं पाणी पूर्ण, भरपूर। पंप लावलं तर जायचा सगळा, तर पुराचा नाही। पंप लागलं मग ते करायचं, वाळ जवळ पण का पाणी असणार पण। चललास? चला मग। चला आता जाऊया अळंबी काढायला। जवळच आहेत, नाहीतर ती जंगलात शोधावी लागतात खूप, आणि सहसा कोणाला सापडत पण नाहीत। कोणाला दिसली की पटकन कोणतरी काढून घेऊन जातं। दरवर्षी येतात या जागेवर? हो दरवर्षी। मग तुमचा बरा, कोणाकडून गमली नाहीत ती। हा, मुंबईची अशी दिसत नाहीत ती अशी दिसतात, फुललेली फुलल्यासारखी दिसतात ती। आता कळी घागुर मग संध्याकाळपर्यंत उघडणार, मग नंतर उपयोग नाही उघडल्यावर। हा चांगले असतात। हां, हे बघा, मगाशी मी बोललो तुम्हाला वारुळाच्या मातीवर येतं। हे बघा, इथे वारूळ आहे आणि त्याच्या आसपासच सगळी आली आहे, बरीच आहेत। मग आता एकदाही काय काढून घेतल्यावर परत नाही ना? परत नाही, 3 दिवस बरं थोडी येतात पासून पुढचं। येत्या 3 दिवसातली होत। आता ही कधी शनिवारी दिसली नाही। तुमचं लक्ष गेलो कधी? मग शनिवारीच बघितलंय। शनिवार रविवार सोमवारी आता एवढी काढा। वडायची फक्त, वडायची, खोल असतात ते। हा, एक मोठीच
मग भाजी करताना खाली खालचा जर बाजू असता ती मुळाची ती पूर्ण काढून टाकायची. हो. हे ना हे चांगले असतात. हम्म. पण ही माती असं लागत ना ही बोंबाड्याची होय ते काम जरूर असतं. कायमस्वरूपीच असतं. मग वाटलं 10-15 असतील फक्त इलेली मपच. मग आता ही किती वेळा खातात भाजी तुम्ही? पहिली तशी बघू गेलं तर दुसरी म्हणजे ते पहिली तिने आणल्या नाही पण ते फुललेले होते अशी नाही होती. फुललेल्याची भाजी बरोबर लागत नाही असा. आता पण तिथे काही मुंबईत तसेच असतात पण फुललेले ना पाकिटमध्ये येतात ते. ही बारीक बारीक होत ना. ती तशीच ठेवणार. हो ती संध्याकाळी गावचं ते. तेवढी वर आहे ना ती संध्याकाळ जागात. हो आयला पटापट येतात म्हणजे ही. पण ही सगळी जुलै महिन्यातच येतात ना आताच्या नंतर नाही ना पुढे. श्रावण हा अजून 1 महिना. श्रावणात पण भेटतात. हे बघा इकडे वारू आहे त्यामुळे जंगलात काढताना ती सांभाळून काढावी लागतात. भुतूर काहीतरी असता पण असतं. बीड आहे तिकडे. फणस आता काय बाद झाले चांगले होते. हे कसे रसाळत ना. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला ही एवढी कळंबी भेटली आहेत. आता तुम्ही म्हणत असाल ही अशी काय दिसतात. ही आपण जी मुंबईत खातो ती फुललेली असतात त्यामुळे ही अजून संध्याकाळपर्यंत ठेवली असती ती संध्याकाळपर्यंत ती तशीच झाली असती फुलली असती. पण ती त्या आधीच कळी असतानाच काढली जाते. याचं कारण एवढं काय मला माहीत नाही पण मी आतापर्यंत बघितलं आहे मोस्टली सगळी लोक जेव्हा कळी असते तेव्हाच काढतात. होत किती होय गावचं. या वाटेन कोणी येत नाही वाटतं. नाही पवार गेले तर पवार जातो म्हणून कोणात गमत नाही ती. बस ती संध्याकाळपर्यंत वर नाही ना अजून. असं दे एवढीच ना. अशी दाखवा जरा अशी. हां बस बस बस. हां प्रकारे काय काय हळद
एवढीच लावलास की अजून काही लावलास अजून हळद? एवढीच जा. पुरतात एवढी तुमका? कमी झाली गेल्या एवढी एवढी काढलेली. येताच हळद बी बघ एवढी आहेत ती. गेल्या टायमा ह्याच्यापेक्षा जास्त मिळालेली. भरपूर मी स्वतः काढलं एवढी एवढी होती, अर्धी बाजली होती. हम्म. त्याच्यातली मग कोणाकोणाच दिलंय, एक नाही दिलंय. तर मित्रांनो आता निघतोय पूनमच्या घरातून आणि इथे तुम्हाला आलेलो हा व्हाळ दाखवायला. हा बघा, हा व्हाळ आहे जो पूनमच्या घराच्या अगदी बाजूने जातो. पण याला फक्त पावसातच पाणी असतं, त्यानंतर पाणी नसतं, सुकलेलं असतं तो. तर आता मी आलेलो 6 वाजता आणि आता 8:30 वाजले जवळपास. कारण की खूप मोठा पाऊस आलेला, बराच वेळ होता, त्यामुळे थांबावं लागलं. छत्री वगैरे आणलेली नव्हती. तर आता बाबू भाऊजी वगैरे सगळे शेतात गेलेत, कारण आता काहीतरी 5 कोपरे राहिले आहेत लावायचे. तर आज लावणी कंप्लीट होईल. थोडासा तरवा पण काढायचा बाकी आहे. तर आज ते सगळं बहुतेक पूर्ण होईल आणि त्यानंतर इकडे गेल्या वेळी बाबूने दाखवलेले आग्रात काही कोपरे आहेत, तिथे लावणी करायची आहे. मग ते आता आज उद्यामध्ये कंप्लीट झालं की इथे चालू करू लावणी. अजून आहेत तसे मला बरेच दिवस, त्यामुळे बघू पुढे अजून काय काय मजा करता येते. आजचा व्हिडिओ एडिट करायचा राहिला आहे, त्याला तर अजून 2-3 तास जातील. त्यामुळे बापू आणि ते आबाचं पण काम चालू आहे शेतीचं. हो आबा, एकटोच? बाकी कोण नाही? मग किती कोपरे आहेत तुझे घराकडे? हे सगळे तू एकटंच लावणार? यायला भारी. हां, तर आता आबाचे कोपरे बघ किती आहेत. हे सगळं आबाचं शेत आहे. इथून म्हणजे त्यात इथून हे पूर्ण एवढं आणि एवढं त्याला सगळं लावणी करायची. आता किती कोपरे लावणार आहे बघू, माहीत नाही, कळत नाही, कारण कोपरे बरेच आहेत आबाचे आणि करणारे फक्त ती दोघंच आहेत. मुलगा त्यांचा मुंबईत गेला आहे नोकरीसाठी.